सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक रत्नागिरी सर्व प्रकारचे पंचकर्म म्हणजेच बस्ती, वमन, विरेचन, जलौका, वचरण, नस्य, शिरोधारा, उत्तरबत्ती, कटिबस्ती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तैलधारा, विद्याकर्म, अग्निकर्म या सर्व सुविधा एकाच छताखाली दिल्या जातात। आमची वैशिष्ट्ये: पंचकर्म करण्यासाठी ऍडमिट करण्याची सोय, ऑटोमॅटिक शिरोधारा मशीनद्वारे शिरोधारा, लहान मुलांसाठी सुवर्णप्राशन, स्त्री व पुरुषांसाठी स्वतंत्र पंचकर्म थेरपिस्टची सुविधा, केरळचे वैशिष्ट्य असलेली तैलधारा येथे केली जाते। मणक्यांच्या आजारांवरती विना ऑपरेशन, विना टाके व चिरफाड न करता विशेष आयुर्वेदिक पद्धतीने खात्रीशीर उपचार। म्हणूनच कोणतेही ऑपरेशन करण्यापूर्वी, कोणताही जॉईंट रिप्लेस करण्यापूर्वी पुन्हा विचार करा आणि सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म सेंटरला नक्की भेट द्या, कारण शेवटी कृत्रिम ते कृत्रिम असतं। स्थळ: डॉक्टर प्रदीप खाटे, BAMS MD पंचकर्म स्पेशालिस्ट, डॉक्टर प्राजक्त घाटे, BHMS ICR पुणे, सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक, यशोदीप कॉम्प्लेक्स, फ्लॅट नंबर 109, सॅमसंग शोरूमच्या वर, शिवाजीनगर, रत्नागिरी। मोबाईल नंबर 8275 39 24 30। आमदार वैभव नाईक पक्षाशी एकनिष्ठ राहून जनतेची अविरतपणे सेवा करत आहेत। आमदार वैभव नाईक यांचा हा निर्णय जनतेला भावलाय। यावेळी मतदार त्यांना भरघोस मतांनी विजयी करतील असा विश्वास त्रिंबक येथील श्रीदेव रामेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धार सोहळ्यास उपस्थित ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे। पाहूयात। आशीर्वाद घेऊन त्रिंबकच नव्हे तर महाराष्ट्रातल्या वेगळ्या भागातून आलेले सर्व रामेश्वर खरं तर सर्वांना आपल्याला या मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या मनापासून शुभेच्छा देतो। खरं तर रामेश्वराकडे आपण जे मागतो ते रामेश्वर आपल्याला सर्वांना देत असतो आणि या पुढच्या काळामध्ये आपल्याला सर्वांना सुख, समृद्धी, शांती आणि भरभराटी देऊ अशी या ठिकाणी प्रार्थना करतो। खरं तर भगवंताचं काम असताना प्रत्येकाने खालीचा वाटा या ठिकाणी उभारत असतो आणि हा खालीचा वाटा घेत असताना आपल्याला काही मंडळी माझ्याकडे आली आणि खरं तर मला या ठिकाणी आनंद होतोय की माझा कुठेतरी खालीचा वाटा या मंदिराच्या जीर्णोद्धारामध्ये झाला। माणूस खरं तर समाधानी असला पाहिजे आणि समाधानी असलेल्या माणसामध्ये मी एक आहे आणि रामेश्वराच्या कुठेतरी मला जे या ठिकाणी मागितलं ते मला दिलेलं आहे आणि त्यामुळे पूर्ण समाधान असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा विठोबाचं ठाकरेबरोबरच आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी आहोत आणि राहणार। राजकारणावर बोलणं हा आमच्यासारख्याचा विषय नव्हे, तरी पण आपण पेपर वाचत असतो, वृत्तपत्रातल्या बातम्या ऐकत असतो, टीव्हीवरच्या बातम्या ऐकत असतो आणि त्यामुळे अशा अस्थिर राजकीय परिस्थितीमध्ये सुद्धा ज्या पक्षाचं निशाण घेऊन आपण लोकांकडे मतं मागितली आणि लोकांनी आपल्याला मतदान करून 2 वेळा विधानसभेमध्ये या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली, त्या पक्षाशी, त्या पक्षप्रमुखांची आता उल्लेख करतो। पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे ज्या शिवसेना या पक्षाचं सध्या नेतृत्व करत आहेत त्या पक्षाशी अत्यंत प्रामाणिकपणे आणि एकनिष्ठतेने काम करणारे असे हे आमदार आहेत। आता मगाशी मी म्हटलं की असा एक गाव नाही, अशी एक त्या गावातली वाडी नाही किंवा अशा गावातल्या वाडीतले कार्यकर्ते नाहीत की वैभवजी नाईक त्यांना प्रत्यक्ष नावाने ओळखत नाहीत। प्रत्येक गावाच्या समस्या वेगळ्या असतात आणि आमदारांची भूमिका ही थोडीशी आई वडिलांसारखी असते। आई वडील त्या प्रत्येक मुलाच्या क्षमता ओळखून असतात। मूल म्हटलं की त्याच्यामध्ये काही चांगले
चांगल्या गोष्टी असतात तसेच काही उणीवाही असतात। तसं प्रत्येक गावाच्या समस्या वेगळ्या आहेत। प्रत्येक गावामध्ये वेळोवेळी भेट देऊन तिथल्या कार्यकर्त्यांशी ग्रामस्थांशी बोलून त्या गावाच्या समस्या कोणत्या आहेत आणि त्या आपल्या माध्यमातून कशा संसदेमध्ये मांडता येतील आणि त्यांची सोडवणूक करता येईल या दृष्टीने सतत विचार करणारा, सतत लोकांच्या संपर्कात राहणारे असे हे आपले आमदार आहेत। ज्यावेळी ही जीर्णोद्धार या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा विचार आपला पक्का झाला, कामाला सुरुवात झाली आणि म्हणून या जीर्णोद्धार समितीची मंडळी मला वाटतं बगाडवाडीमध्येच वैभवजी नाईक साहेब आलेले असताना त्यांना भेटायला गेली आणि काही त्यांच्या आमदार फंडामधून या कार्यासाठी आम्हाला सहकार्य लाभावं अशा प्रकारची त्यांना विनंती केली गेली। त्यावेळी त्यांनी त्याच क्षणी सांगितलं की मी 5 लाख रुपये माझ्या आमदार फंडातून तुमच्या मंदिरासाठी देईन। अर्थात हे मंदिर उभं करणं ही काही साधी सोपी गोष्ट नव्हती, फार मोठ्या प्रमाणात निधी संकलन व्हायला हवं होता आणि म्हणून मला वाटतं चिंदरला नाईक साहेब आले असता पुन्हा ही मंडळी त्यांच्यापर्यंत पोहोचली आणि पुन्हा आपल्या समस्या त्यांच्यासमोर मांडल्या। त्यावेळी नाईक साहेब म्हणाले नाही मी 10 लाख रुपये देईन आणि प्रत्यक्षात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, कारण कालच्या समारंभामध्ये या गोष्टीचा आम्ही उल्लेख केलेला होता की आपल्या आमदार फंडामधून 25 लाखाची मदत आमदार साहेबांनी केलेली आहे। अशा प्रकारचे हे आमदार आहेत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।